पेडणे कोरगावच्या कमलेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयान 70वो गणतंत्र दीस मनयलो। अंदू कमलेश्वर विद्यालयान ध्वजारोहण उद्देजक श्याम शेटयेन केले। ध्वजारोहण कार्यक्रमाक प्राध्यापक सुदन बर्वे, प्रशांत रायसरकार आनी हेर मानेस्त हजर आसले। गणतंत्र दिसाक खरे देशाक स्वातंत्र्य मेळ्ळें अशें उलोवप श्याम शेटयेन केलें। बाय द पीपल, ऑफ द पीपल आणि फॉर द पीपल जे म्हणतो हे ह्या दिवसापासून 26 जानेवारी 1950 ह्या दिवसापासून लोकांपर्यंत आणि लोकांसाठी करण्यात आले। ह्या दिवशी संपूर्ण देशभरात आम्ही प्रजासत्ताक दिवस मनवतो। पण जरी हा दिवस आम्ही उत्सवाने मानला जातो, मनवला जातो, तर प्रत्येक आमचे नागरिकांचे कर्तव्य आहे की ह्या देशासाठी आपण काहीतरी करावं, ह्या लोकांसाठी आपण काहीतरी करावं, हे प्रत्येकानं आपल्या मनात एक प्रतिज्ञा केली पाहिजे। आणि म्हणूनच आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी प्रतिज्ञा करायला पाहिजे की आपलं घर, आपला गाव, आपलं राज्य आणि आपलं देश स्वच्छ कसं राहावं हे पहिलं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे। तरी आपण हा देश कसा पुढे न्यायचा, मॉडर्नायझेशन जरी आलं तरी आपण सर्वांनी मिळून ह्या देशासाठी, ह्या गावासाठी, ह्या राज्यासाठी काही ना काही करावं ही मनात एक प्रतिज्ञा करावी।